या बातमीपत्राचे प्रायोजक आहेत टायझर। नमस्कार, आपण पाहताय कोकणचं नंबर 1 महा चॅनल कोकण सात लाईव्ह। बातमीपत्रात आपलं स्वागत। सुरुवात करूया हेडलाईन्सनं। हेडलाईन्सचे प्रायोजक आहेत टायझर। नाउ एक्सपिरियन्स sheer softness of टायझर सुपर सॉफ्ट शर्ट्स। रेल्वे तिकिटांचा काळाबाजार करणाऱ्या पोलिसांच्या जाळ्यात। निलेश राणेंचा वैभव नाईकांना धक्का आणि जळगाव पत्रकार हल्ला प्रकरणाचा निषेध। पत्रकार संरक्षण कायद्याच्या कठोर अंमलबजावणीची मागणी। हेडलाईन्सचे प्रायोजक आहेत टायझर। नाउ एक्सपिरियन्स sheer softness of टायझर सुपर सॉफ्ट शर्ट्स। आता पाहूया सविस्तर बातम्या। गोकुळ दूध संघाची दर्जेदार दुग्ध उत्पादने गोकुळ दूध, दही, तूप, दूध पावडर, कुकिंग बटर, टेबल बटर, पनीर, इलायची श्रीखंड, आंबा श्रीखंड, फ्रूट श्रीखंड, ताक आणि लस्सी। गोकुळ दूध आणि दर्जेदार दुग्ध उत्पादने, चव आहे कोल्हापुरी, गोकुळ लई भारी। रेल्वे तिकिटांचा काळाबाजार करणाऱ्या सावंतवाडीतील एका तिकीट विक्रेत्याच्या दुकानावरती रेल्वे सुरक्षा दलाच्या पोलिसांनी बुधवारी दुपारच्या सुमारास छापा टाकला। या प्रकरणी त्याला पोलिसांनी ताब्यात घेतलं आहे, तसंच त्याच्या ऑफिसमधील साहित्य देखील ताब्यात घेण्यात आलं आहे। पाहूयात। सिंधुदुर्गमध्ये मोठ्या प्रमाणात चाकरमानी मुंबईवरून येत असतात। त्यांना वेळेवर तिकीट उपलब्ध होत नसल्यानं ते खाजगी एजन्सीकडून तिकिटे काढतात। याचाच फायदा काही एजंट घेतात आणि अव्वाच्या सव्वा दर आकारून अनधिकृतपणे तिकिटे काढतात। याच्यावर आता रेल्वे पोलिसांनी कारवाई करायला सुरुवात केली आहे। सावंतवाडी रेल्वे स्थानकात या घटनेची नोंद करत संशयिताला कणकवली रेल्वे स्थानकात आणलं असून त्या ठिकाणी त्याची कसून चौकशी सुरू आहे। त्यामुळे रेल्वे तिकीट बुकिंगचा काळाबाजार होत असल्याचं यातून स्पष्ट होत आहे। आता अशा प्रकारे तिकीट बुकिंग करणाऱ्या इतर सेंटरवरही कारवाई होणार का, असा प्रश्न उपस्थित केला जात आहे। सिंधुदुर्गात रेल्वे तिकीट काळाबाजार करण्यासंदर्भात एक सावंतवाडीतील एकाला ताब्यात घेण्यात आलेलं आहे। बुधवारी सायंकाळच्या सुमारास मडगाव RPF पोलिसांनी या सावंतवाडीतील एका रेल्वे तिकीट एजंटच्या ऑफिसवर धाड टाकली। त्याच्यानंतर त्याच्या ऑफिसची झाडाझडती घेण्यात आली आणि झाडाझडतीमध्ये रेल्वे त्याचे जे लॅपटॉप असेल, कम्प्युटर असेल, प्रिंटर त्याचे साहित्य चेक केलं आणि त्याच्यामध्ये काही आक्षेपार्थ तिकीटं आढळली आणि त्यानंतर मग त्याच्यासहित त्या ऑफिसच्या सामानासहित त्यांना कणकवली रेल्वे स्थानकाच्या इथे RPFचं ऑफिस आहे, इथे घेऊन आले। काल सायंकाळी रात्रभर त्याची चौकशी करण्यात आली आणि त्या एजंटची, आणि त्यानंतर आज त्याला न्यायालयात हजर करणार आहेत अशी माहिती समजत आहे। त्यामुळे सध्या सिंधुदुर्गामध्ये रेल्वे तिकिटात काळाबाजाराचा सुळसुळाट सुरू आहे। सध्याच्या परिस्थितीत कोकण रेल्वे म्हटले की मुंबईवरून येणारे जे चाकरमानी आहेत ते मोठ्या प्रमाणात येत असतात। त्यामुळे प्रत्येकाला तिकीट हवं असतं, पण लवकरात लवकर तिकीट काढण्यासंदर्भात प्रत्येकजण कितीही पैसे मोजण्यास तयार असतात, पण त्याचाच फायदा काही एजंट उचलतात आणि त्यानंतर मग हे एजंट पैसे जास्त आकारतात आणि अनधिकृतपणे हे तिकीट काढतात। आणि त्या दरम्यान या आधी देखील अशा पद्धतीने कोकण रेल्वे मार्गावर ज्यावेळी जे गणेश चतुर्थीच्या दरम्यान काही ओपनिंग होतात गाड्या, 3 महिने आधी ज्या गाड्या ओपनिंग होतात आणि त्यावेळी सकाळी 8 वाजता काही सेकंदातच आणि काही सेकंदातच ही तिकीटं, रेल्वे तिकीटं फुल झाली होती आणि त्यामुळे हा मोठा काळाबाजार झाल्याचे वर्तवण्यात आले होते। त्या संदर्भात लोकप्रतिनिधी असतील, नेते मंडळी असतील, त्यांनी रेल्वे मंत्र्यांकडे चौकशीची विनंती देखील केली होती। पण त्यानंतर आता पुन्हा ही जो रेल्वे तिकीट काळाबाजार आहे तो सध्या सिंधुदुर्गात उघड होत आहे। आपण सावंतवाडीतील एका रेल्वे तिकीट एजंटाला मडगाव येथील पोलिसांनी छापा टाकून त्याला कणकवली येथे RPFच्या इथे आणलेला आहे आणि आज त्याला न्यायालयात हजर करणार आहे। त्यामुळे जी रेल्वे तिकीट काळाबाजार हा जोरात चालू आहे, त्यामुळे जे प्रवासी आहेत, जे तिकीट काढणारे जे कस्टमर आहेत, त्यांनी सावध राहण्याची गरज आहे। कारण कुठे ना कुठेतरी आपण फसू शकतो, आपण याच्यामध्ये अडकू शकतो आणि त्या संदर्भात जर समजा आपण काळजी घेतली तरच एक घडेल। रेल्वे RPFच्या वतीने सर्वच जी कणकवली असेल, कुडाळ असेल, सावंतवाडी असेल, जी रेल्वे स्थानक आहेत, त्यामुळे जे सर्व एजंट आहेत त्यांची आता झाडाझडती घेणार आहेत। त्यामुळे कुठेतरी ही जी माहिती आहे ती सगळ्यांना समजूत आणि जनजागृती व्हावी, कारण रेल्वे तिकीट काळाबाजार हा जोरात सुरू आहे। एजंटांपासून सर्वांनी सावध राहणे हीच एक बाब महत्त्वाची आहे। कॅमेरामन साहिल बागवेसह उमेश बुचडे, कोकण सात लाईव्ह, कणकवली। आमचे दिवसभरातले सर्व अपडेट्स, ताज्या घडामोडी आणि थेट लाईव्ह पाहण्यासाठी
सबस्क्राईब करा, लाईक करा कोकणचं नंबर 1 महा चॅनल कोकण 7 लाईनचं YouTube चॅनल. आता डोळ्यांच्या सर्व आजारांवर अत्याधुनिक उपचार कणकवलीत, तेही अगदी माफक दरात. नॅप आय हॉस्पिटल इमिरत संचलित विवेकानंद नेत्रालय आणि रेटिना सेंटर मध्ये आजपर्यंत 15,000च्या वर डोळ्यांची ऑपरेशन्स, विना टाका विना इंजेक्शन मोतीबिंदू शस्त्रक्रिया, डोळे तपासणी, चष्मा, तिरळेपणा आणि डोळ्यांच्या सर्व आजारांवर उपचार, डायबेटिक आणि उच्च रक्तदाब असलेल्या रुग्णांवरही डोळ्यांचे उपचार. आजच संपर्क करा विवेकानंद नेत्रालय आणि रेटिना सेंटर, प्रहार कार्यालयाच्या शेजारी, सनराईज टॉवर, श्रीधर नाईक चौक, मुंबई गोवा हायवेवर, कणकवली. जळगाव येथील पत्रकार हल्ल्याप्रकरणी सिंधुदुर्ग जिल्हा पत्रकार संघ व मुख्यालय पत्रकार संघ सिंधुदुर्ग नगरी यांच्या वतीने आज निवासी उपजिल्हाधिकारी मच्छिंद्र सुकटे, अप्पर पोलीस अधीक्षक नितीन बगाटे यांना निवेदन सादर करत निषेध व्यक्त करण्यात आला. तर पत्रकार संरक्षण कायद्याची कठोर अंमलबजावणी करण्याची मागणी यावेळी करण्यात आली. राज्यभर हल्ला प्रकरणी आंदोलने, निदर्शनं करण्यात आली. याच पार्श्वभूमीवर सिंधुदुर्ग जिल्हा पत्रकार संघ, जिल्हा मुख्यालय पत्रकार समिती यांच्या संयुक्त विद्यमानं निवासी उपजिल्हाधिकारी मच्छिंद्र सुकटे, अप्पर पोलीस अधीक्षक नितीन बगाटे यांना आपल्या मागण्यांचं निवेदन देण्यात आलं. यावेळी पत्रकारांवरील हल्ले वाढत असून पत्रकार संरक्षण कायद्याची कठोर अंमलबजावणी करण्याची मागणी करण्यात आली आहे. यावेळी आपलं निवेदन तातडीनं मुख्यमंत्री, उपमुख्यमंत्र्यांपर्यंत पोहोचवलं जाईल अशी ग्वाही निवासी उपजिल्हाधिकाऱ्यांनी दिली आहे. तर सिंधुदुर्ग जिल्ह्यातील पत्रकारांच्या सिंधुदुर्ग पोलीस प्रशासन पाठीशी असल्याचं अप्पर पोलीस अधीक्षक यांनी सांगितलंय. यावेळी जिल्हा पत्रकार संघाचे अध्यक्ष उमेश तोरसकर, उपाध्यक्ष बाळ खडपकर, सचिन देवयानी वरसकर, मराठी पत्रकार परिषद कोल्हापूर विभागीय अध्यक्ष नंदकिशोर महाजन, संघ अध्यक्ष संदीप गावडे, दत्तप्रसाद बालावलकर, गणेश जेठे, विनोद दळवी, गुरुप्रसाद दळवी, प्रसाद पाताडे, सुधीर जोशी आदी पत्रकार उपस्थित होते. 2019 मध्ये पत्रकार संरक्षण कायदा झाला खरा, परंतु खरंच पत्रकारांना संरक्षण मिळतंय का, हाच महत्त्वाचा मुद्दा आज या ठिकाणी उपस्थित होतोय. कारण गेल्या 4 वर्षामध्ये जेव्हापासून हा पत्रकार कायदा अंमलात आलेला आहे तेव्हापासून पत्रकारांवरती होणारे जे काही हल्ले आहेत त्याच्यामध्ये कमी होण्याच्या ऐवजी वाढच होत चाललेली आहे. अलीकडची जर उदाहरणं बघितली तर वारिशे म्हणा, रत्नागिरीचं प्रकरण, किंवा हे आत्ताचं जे काही महाजन प्रकरण, पाचोऱ्यातला जो काही पत्रकार आहे त्याच्यावरती जो काही हल्ला केला गेला त्याच्या संदर्भातलं जे काही प्रकरण आहे ते, हे जर बघितलं, आणि अशी अनेक प्रकरणं की जी कदाचित पटलावरती येत देखील नाही, अशा संदर्भामध्ये नक्की सरकारचं धोरण तरी काय आहे इथपर्यंत विचार करण्याची पाळी आता आलेली आहे. पत्रकार संरक्षण कायद्याने एका ठिकाणी पत्रकारांना संरक्षण मिळण्यासाठीचं एक प्रोव्हिजन केलं गेलं खरं, परंतु पत्रकारांवरती होणारे, सातत्याने होणारे जर हल्ले बघितले तर नक्की सरकारच्या मनात आहे तरी काय असाच प्रश्न उपस्थित होतोय. आणि या संदर्भामध्ये आज प्रत्येक जिल्हाधिकारी कार्यालयामध्ये, प्रत्येक SP ऑफिसमध्ये आम्ही पत्रकार परिषदेच्या मार्फत आवाहन केले गेलेलं आहे की त्या जिल्ह्यांनी त्या जिल्हाधिकाऱ्यांना आणि त्यांच्या पोलीस अधीक्षकांना निवेदन देऊन याचा निषेध करणारं एक निवेदन त्यांना द्यावं. किंबहुना हे निवेदन देणं तर अपेक्षित आहेच, परंतु त्याचबरोबर या निवेदनातून आमची ही पत्रकारांची ही जी काही आर्त हाक आहे ती सरकारने ऐकावी, आणि हा जो काही दिखावेपणा जर असेल ह्या पत्रकार संरक्षण कायद्याच्या बाबतीतला तो कुठेतरी दूर करून खरंच पत्रकारांना संरक्षण देण्याच्या दृष्टीने ठोस पावलं उचलायला पाहिजेत. या दृष्टीने काहीतरी करणं अत्यंत गरजेचं आहे असं मला तरी वाटते. एकूणच पत्रकार परिषदेच्या सर्व पदाधिकाऱ्यांनी, आमच्या सन्माननीय पदाधिकाऱ्यांनी हे जे काही आवाहन केलेलं आहे त्यानुसार आज आम्ही सिंधुदुर्ग जिल्हा पत्रकार संघाच्या वतीने देखील जिल्हाधिकारी आणि SP यांना निवेदन देणार आहोत. आणि यापुढे भविष्यामध्ये हे जर थांबलं नाही तर निश्चितच परिषदेसह आम्हाला देखील कठोर भूमिकेनेच वावरावं लागेल, हे मात्र निश्चित होणार आहे. आमचे पाचोऱ्याचे पत्रकार संदीप महाजन यांच्यावर आमदार किशोर पाटील यांनी काही दिवसापूर्वी फोनवरून त्यांना शिवीगाळ आणि धमकी दिली, आणि त्यानंतर 2-4 दिवसातच त्यांना तेथील चौकात त्याच्या कार्यकर्त्यांनी जी मारहाण केली, ही बाब अतिशय निंदनीय आहे आणि सिंधुदुर्ग जिल्हा पत्रकार संघ त्याचा एकमताने निषेध करत आहे. मुळात
महाराष्ट्र शासनाने 8 नोव्हेंबर 2019 रोजी पत्रकार संरक्षण कायदा लागू केला आणि हा कायदा लागू केल्यानंतर राज्यातील पत्रकारांना असं वाटलं होतं की या कायद्यामुळे पत्रकारांना एक चांगल्या प्रकारे संरक्षण मिळालेलं आहे. पण बातमी कोणाच्या विरोधात असेल, कोणाच्या बाजूने असेल, पण पत्रकारावर हल्ले होता कामा नये हा त्यामागचा उद्देश होता. आणि त्यानंतर गेल्या 4 वर्षात जवळपास 200 पत्रकारावर हल्ले झाले राज्यातील. आणि हे सगळं चालू असतानाही सुद्धा सरकार पत्रकारावर हल्ले करणाऱ्या व्यक्तीच्या विरोधात कठोर कारवाई किंवा कठोर भूमिका घेत नाही. आणि याचाच परिणाम म्हणून संदीप महाजन यांना पाचोऱ्यात जी मारहाण केली ही बाब निदर्शनात आणून देण्यासाठी राज्यातील सर्वच संघटना आणि परिषद आमची मुख्य संस्था या संस्थेच्या माध्यमातून राज्यभरात आज सर्वच जिल्हाधिकारी कार्यालयाने SP-च्या ऑफिसमध्ये निवेदन देऊन पत्रकार संरक्षण जे कायदा आहे त्या कायद्याची होळी करण्याच्या निमित्ताने आज कार्यक्रम आयोजित केलेला आहे. आणि यापुढे पत्रकारांवर हल्ला होऊ नये ही आमच्या जिल्ह्यातील सर्व पत्रकारांची भूमिका आहे. आणि जर हल्ला झाला तर जिल्हा पत्रकार संघ त्याच्या बाबतीत कठोरपणे भूमिका घेईल, कठोर आंदोलनाचा निर्णय घेईल. आणि आंदोलन करत असताना सर्वच जणांच्या एक बाब लक्षात आणून आम्ही देऊ इच्छितो की पत्रकारावर हल्ला करून कुठली बाब निष्पन्न होत नाही. कारण देशातील लोकशाहीचा 4था स्तंभ हा पत्रकार आहे. पत्रकाराची भूमिका ही त्याची जी समाजातील उमटलेले पडसादाची असते. त्याच्यामुळे त्याच्यावर हल्ला करून किंवा त्याला मारहाण करून शिवीगाळ करून हा प्रश्न सुटत नसतो. हे आत्ताच्या राजकारत्यांनी लक्षात द्यावे एवढीच मी या निमित्ताने सांगू इच्छितो. आणि भविष्यात असे हल्ले होऊ नये अशी पण अपेक्षा या निमित्ताने मी व्यक्त करतो. पत्रकार हल्ल्याच्या निषेधार्थ आज संपूर्ण महाराष्ट्रभर आमचे महाराष्ट्र मराठी पत्रकार परिषदेचे विश्वस्त SM देशमुख सर, किरण नाईक आणि आमचे अध्यक्ष शरद पाबळे यांच्या नेतृत्वाखाली संपूर्ण महाराष्ट्रभर हे आंदोलन पत्रकार कायद्याची अंमलबजावणी करण्याचा कायदा 2019 रोजी झाला. तीचपासून आज 4 वर्ष झाली आणि अनेक पत्रकारांवर जवळजवळ 250 पत्रकारांवर हल्ले झाले. तरी देखील त्याबाबत ठोस सरकार काहीच कारवाई करत नाही. पत्रकारांवर हल्ले चालूच आहेत. आत्ताच परवा 15 दिवसापूर्वी पाचोऱ्याचे पत्रकार संदीप महाजन यांच्यावर देखील एका आमदाराच्या गुंडांनी हल्ले केले. हे खरोखरच दिवसेदिवस पत्रकारांवर हल्ल्याचं प्रमाण वाढलं आहे आणि हे हल्ल्याचं प्रमाण कमी व्हावं यासाठी संपूर्ण महाराष्ट्रभर आज राज्यव्यापी आंदोलन चालू आहे. आज हे आंदोलन करताना सर्व ठिकाणी आमच्या सिंधुदुर्ग जिल्ह्यातही प्रत्येक तालुका पत्रकार संघ हे निवेदन देत आहे. त्याचप्रमाणे आज हे आंदोलन मुंबईला हुतात्मा चौकात होत आहे. त्याचं नेतृत्व SM देशमुख आणि सर्वजण करत आहेत. आणि त्यानंतर एक शिष्टमंडळ मुख्यमंत्री एकनाथ शिंदे, गृहमंत्री देवेंद्र फडणवीस आणि सभापती राहुल नार्वेकर यांना भेटणार आहे आणि याबाबत योग्य ती कडक अशी अंमलबजावणी या कायद्याची करावी. महाराष्ट्र शासनाने हे राजपत्र ते प्रसिद्ध करून देखील आजपर्यंत पत्रकारांवर हल्ले कमी होत नाही तर वाढतच आहेत. त्या दृष्टीने संपूर्ण महाराष्ट्रभर हे आगामी आंदोलन घेतलेलं आहे. त्याप्रमाणे हे आंदोलन चालू आहे. प्रत्येक ठिकाणचे पत्रकार या आंदोलनात सहभागी आहेत. तरी सरकारने याचा योग्य तो विचार करून पत्रकारांवर हल्ल्याची जबाबदारी घेऊन किंवा सरकारने याबद्दल ठोस कारवाई करावी असं आमच्या पत्रकार संघटनेचं मागणं आहे. ते सरकारने करावं एवढीच आता विनंती करण्याची वेळ गेलेली. आता ह्याच्यानंतर आम्ही सर्व पत्रकार महाराष्ट्रभर देशमुख यांच्या नेतृत्वाखाली जोरदार आंदोलन करणार आहोत. आमचे दिवसभरातले सर्व अपडेट्स, ताज्या घडामोडी आणि थेट लाईव्ह पाहण्यासाठी सबस्क्राईब करा, लाईक करा कोकणचं नंबर 1 महा चॅनल कोकण 7 लाईव्हचं YouTube चॅनल. सिंधुदुर्गात प्रथमच बायपास शस्त्रक्रिया, हृदयरोग निदान आणि उपचार एकाच ठिकाणी. बायपास शस्त्रक्रिया, एंजिओग्राफी, एंजिओप्लास्टी, हृदयाची सोनोग्राफी, ट्रेडमिल चाचणी, हृदयविकार तपासणी अशा अत्याधुनिक सुविधा. MJPJAY योजनेअंतर्गत बायपास आणि एंजिओप्लास्टी अगदी मोफत. आवश्यक कागदपत्रे, ओळखपत्र, मतदान कार्ड, आधार कार्ड, रेशन कार्ड, बँक पासबुक, मोबाईल नंबर. कॅशलेस सेवा उपलब्ध.
सुपर स्पेशालिटी लाईफटाईम हॉस्पिटल, पडवे, कसाल मालवण मार्गालगत, तालुका कुडाळ, जिल्हा सिंधुदुर्ग. निलेश राणे आमदार होऊ दे असं गाऱ्हाणं सिंधुदुर्ग राजाला पुरोहिता न घालताच भाजपच्या कार्यकर्त्यांनी जल्लोषात होय महाराजा करत परिसर दुमदुमून सोडला. कुडाळ भाजप कार्यालयासमोर सिंधुदुर्ग राजाच्या मंडपाचा शुभारंभ माजी खासदार निलेश राणेंच्या हस्ते करण्यात आला. आज तुझ्या आगमनाप्रित्यर्थ या ठिकाणी मंडप कामाचा शुभारंभ करतो. जशी सगळ्या लेकरांकडे सेवा करून देतो, सेवा यावर्षी करून देत कसल्याही प्रकारचा विघ्न येऊ नये त्याचप्रमाणे कुडाळेश्वर, केळबाई, भैरव, जोगेश्वरी, महापुरुष, नगर ब्राह्मण, महालक्ष्मी या सगळ्या देवतांना भरलेली श्रीफळ ठेवलं असं आणि पाण्यात ती मान्य करून घ्या. आणि जसा गुन्ह्या गोविंदात सगळेजण एकत्रमध्ये काम करतात, त्या काम सगळ्यांच्या असून व्यवस्थितपणे पार पडू दे. तसेच यावर्षी जी होणारी जी विधानसभा निवडणुका त्याच्यात स्वतः निलेश राणे साहेब इलेक्शनात उभे राहतो असत, त्या इलेक्शनात भरघोस असा यश प्राप्त करून द्यायचा. गेलेल्या सगळ्या वेळेला मागे निघून जायचा आणि या इलेक्शनात जसे कार्यकर्त्यांना जोमान पेटार उठून कामाकडे गेले ते प्रत्येकाच्या अंगात तू संचार करून या कामात त्यांना पुढे आणून निलेश राणे साहेबांना भरघोस मताने निवडून आणत असा ही सगळ्या कार्यकर्त्यांच्या वतीने देवा गणपती आमचे दिवसभरातले सर्व अपडेट्स, ताज्या घडामोडी आणि थेट लाईव्ह पाहण्यासाठी सबस्क्राईब करा, लाईक करा कोकणचं नंबर 1 महा चॅनल कोकण 7 लाईव्हचं YouTube चॅनल. फुटता उधळलाली भूपाळी रामपारी, दिशालाही उजळल्या आल गोकुळ आपुल्या दारी, निर्भेळ आणि सकस चवीच गोकुळ लई भारी. गोकुळ दूध संघाची दर्जेदार दुग्ध उत्पादने, गोकुळ दूध, दही, तूप, दूध पावडर, कुकिंग बटर, टेबल बटर, पनीर, इलायची श्रीखंड, आंबा श्रीखंड, फ्रूट श्रीखंड, ताक आणि लस्सी. गोकुळ दूध आणि दर्जेदार दुग्ध उत्पादने, चव आहे कोल्हापुरी, गोकुळ लई भारी. माजी खासदार निलेश राणे यांनी पुन्हा एकदा आमदार वैभव नाईक यांना कुडाळ तालुक्यात जोरदार धक्का दिलाय. गावराई सरपंच सोनल शिरोडकर व पडवे ग्रामपंचायतच्या सदस्यांनी आज उद्धव बाळासाहेब ठाकरे सेनेला सोडचिठ्ठी देत भाजपमध्ये प्रवेश केलाय. आपल्यासमोर मी प्रवेशकर्त्यांची नावं वाचत आहे. गावराई सरपंच सौ सोनाली शिरोडकर, पोलीस पाटील गावराई श्री स्वप्नील वेंगुर्लेकर, ग्रामपंचायत पडवे जवळपास 5 सदस्य, पण एक मुंबईत गेला असल्यामुळे 4 सदस्य आज भारतीय जनता पक्षामध्ये प्रवेश करत आहेत. त्यापैकी त्यांचं नाव सुरेश कदम, श्री सौ विजयलक्ष्मी परब, सौ समिता नलावडे, संगीता नलावडे, श्री तिरोडकर, त्यानंतर आणि सौ प्रतिभा गावडे, हे 4 सदस्य आज भारतीय जनता पक्षामध्ये प्रवेश करत आहेत. गाव पडवे, ग्रामपंचायत पडवे. वेताळ बांबार्डेची यादी आम्ही तुमच्याकडे देणार आहोत, पण त्याचे अनेक पदाधिकारी, 2 नावं मी सांगतो, श्री विशाल सांडव, श्री रोशन सांडव आणि इतर जे पदाधिकारी उबाटा गटातून भारतीय जनता पक्षामध्ये प्रवेश करणार आहेत ती ही यादी आहे. पत्रकार परिषद झाल्यानंतर आपल्याला त्याची एक कॉपी देण्यात येईल. जे उबाटा गटातून भारतीय जनता पक्षामध्ये ज्यांनी आज प्रवेश केला त्यांचं सगळ्यांचं मी स्वागत करतो. जसं मी मागच्या वेळेस सांगितलं होतं की भारतीय जनता पक्षामध्ये ज्या वेगाने लोक येत आहेत त्यांचा विश्वास आहे की भारतीय जनता पक्षामध्ये त्यांची कामं, त्यांनी जी निवडणुकीला त्यांच्या ग्रामपंचायतीच्या वेळेला दिलेले शब्द हे भारतीय जनता पक्षच पूर्ण करू शकेल ही खात्री असल्यामुळे आज मोठ्या संख्येने सगळ्या पक्षातली लोक, खास करून उबाटा गटातली लोक भारतीय जनता पक्षामध्ये प्रवेश करत आहेत.
मी मागच्या वेळेसही बोललो नव्हतो राजकीय, आजही बोलायचं काही कारण नाही. मी त्यांचं सगळ्यांचं स्वागत करतो आणि त्यांना आपल्यामार्फत खात्री देतो की आपण ज्या उद्देशाने पक्षामध्ये आला असाल, गावाचा विकास असेल, ग्रामपंचायतीमध्ये आपली रखडलेली कामं असतील, ती 100% पूर्ण करायचा प्रयत्न भारतीय जनता पक्ष करेल आणि तुमच्याबरोबर कुटुंबासारखं उभं राहील ही खात्री देण्यासाठी आज आपण इथे जमलेलो आहोत. आपल्या सगळ्यांचा मी स्वागत करतो. दुसरा विषय, येणाऱ्या 8 सप्टेंबरला दहीहंडी भारतीय जनता पक्षाच्या वतीने कुडाळ ST ग्राउंडला आम्ही साजरा करायचं ठरवलं. करोनाच्या काळामध्ये मधलं हे सगळं वातावरण बघता आम्हाला दहीहंडीचा सण साजरा करता आला नाही, पण आता मोठ्या प्रमाणामध्ये मोठ्या उत्साहामध्ये इथे आता ST ग्राउंडवर आम्ही तो साजरा करणार आहोत. दहीहंडी ही 5,55,555 रुपयाची त्याचं पहिलं बक्षीस असेल आणि काही कलाकार येणार आहेत. त्याच्यापैकी 4 कलाकारांची नावं आपल्याला मी सांगतो. त्याच्यामध्ये एक प्राजक्ता माळी असेल, मानसी नाईक असेल, भाऊ कदम असेल आणि ते नेगी कोण आता हनुमान झाले होते ह्याच्यात, आताच्या कुठल्या पिक्चरमध्ये झाले होते, ते सगळी यादी तुम्हाला मी देतो. अजूनही कलाकार त्याच्यामध्ये ॲड होऊ शकतात. त्याच्यामध्ये अनेक गायक आहेत, ते एका बाजूला त्यांचं प्रदर्शन चालू राहील आणि मोठ्या उत्साहामध्ये आम्हाला हा दहीहंडी सण साजरा करायचा आहे. दहीहंडी 7 तारखेला आहे, पण आम्ही 8 तारखेला शुक्रवारी ठेवली आणि ती ह्या ग्राउंडवर ठेवली आहे. तर आपल्याला सगळ्यांना आमच्या वतीने आमंत्रण आहे, आपण मोठ्या संख्येने तिथे यावं. आणि तिसरा विषय म्हणजे, कालच आपण सगळ्यांनी ऐकलं असेल, विश्वकर्मा स्कीम जी केंद्र सरकारने काल त्याचा मला वाटतं पहिला टप्पा जाहीर केला. आपल्याला सगळ्यांना सन्मान्य देशाचे पंतप्रधान नरेंद्र मोदी साहेबांचं मनापासून अभिनंदन केलं पाहिजे. जे पारंपरिक कारागीर आहेत त्यांच्यासाठी ही स्कीम त्यांनी कालपासून पहिला टप्पा 13,000 कोटी हे 5 वर्षात या स्कीमच्या अंतर्गत या कारागिरांना मिळण्याची सवलत आहे. आणि मोठ्या प्रमाणामध्ये कोकणामध्ये पारंपरिक कारागीर असल्यामुळे त्यांनी या स्कीमचा फायदा घ्यावा. आम्ही पक्ष म्हणून जिथे जिथे ते आहेत त्यांना आयडेंटिफाय करून त्यांना या स्कीमची माहिती आम्ही त्यांच्यापर्यंत पोचणारच आहोत. पण मोदी साहेबांनी आज प्रत्येक घटकाला जो न्याय देण्याचा त्यांनी विडा उचलला आहे, त्याचाच एक भाग म्हणून कारागीर पण ह्या कुठल्या व्यवस्थेतून सुटता कामा नये म्हणून 13,000 कोटीची तरतूद, बजेट तरतूद ही मोदी साहेबांनी जाहीर केली आहे पारंपरिक कारागिरांसाठी. मी सन्मान्य मोदी साहेबांचं त्यांचे आभारी मानतो आणि अभिनंदनही करतो. आणि आभार मानायचे आहेत देवेंद्र फडणवीस साहेबांचे, आपल्या राज्याचे मुख्यमंत्री. त्यांनी कालच असं जाहीर केलं आहे की गणेश उत्सवाच्या निमित्ताने कोकणामध्ये 3,100 बसेस ह्या एक्स्ट्रा सोडल्या जाणार आहेत. येणाऱ्यांची अडचण बघता जी निर्माण होते, तर आम्ही त्या निमित्ताने सन्माननीय फडणवीस साहेबांचे आभार व्यक्त करतो. आमचे दिवसभरातले सर्व अपडेट्स, ताज्या घडामोडी आणि थेट लाईव्ह पाहण्यासाठी सबस्क्राईब करा, लाईक करा कोकणचं नंबर 1 महा चॅनल कोकण 7 लाईव्हचं YouTube चॅनल. उज्ज्वल भवितव्य आपल्या मुलामुलींचं सर्वाधिक योगदान नॅशनल इंग्लिश मीडियम स्कूलचं. होय, आदर्श एज्युकेशन सोसायटीचं नॅशनल इंग्लिश मीडियम स्कूल नडगिवे. उच्च शिक्षित, अनुभवी स्टाफ, 10वीचा 100% रिझल्ट, डिजिटल शिक्षण प्रणाली, सुसज्ज लायब्ररी आणि लॅबोरेटरी, स्पर्धा परीक्षा, मार्गदर्शन, कला, क्रीडा, सांस्कृतिक क्षेत्रासाठी प्रोत्साहन आणि
व्यक्तिमत्व विकास यासह अनेक सुविधा प्री प्रायमरी ते 10वी आजच आपल्या पाल्याचा प्रवेश निश्चित करा. तुमच्याकडून आता तुम्ही पुढे काय करणार? तुमची कंप्लेंट घेतल्यानंतर आम्ही त्या बेसिसवर मेडिकल केस बनवणार, त्यांचा ब्लड सॅम्पल घेणार, पोलिसांमध्ये कंप्लेंट सांगणार, त्याच्यानंतर मग CS वगैरे ॲक्शन घेतील. त्याच्यानंतर लास्ट नोटीस द्यायला सांगितलेली, त्यांनी इलेक्ट्रॉनिक पाठवली की परत हे तुम्ही करणार असं त्यांनी लिहून दिलं आणि तरी पण त्यांनी केलं. तुमच्या समोर केली त्याच्यानंतर आम्हाला हा कर्मचारी वैभवडी तालुक्यातच नव्हता. तुमच्या पोटाला आम्हाला पाय मारायचे नाही. तुम्हाला पॅरेलाइज झाला काय करा तुम्हाला पॅरेलाइज झाला तुमच्या वरिष्ठांना तुम्ही सांगितलं पॅरेलाइज काय बोलले ते नाही ते कामाचं काय बोलले कामावरती या की नको बोलले कधी करता मग आता तिकडे वरती काय करत होता तुम्ही छत्री आता तुम्हाला माहिती आहे ना पावसाळ्यात पाऊस दिसतं तुम्हाला? पाऊस दाखव ना कुठे पाऊस आहे कुठे आहे पाऊस स्वतः बघा स्वतः इथे तुम्ही ड्रेस कोड मध्ये कुठे तिकडे बसला होता. बघा पाऊस बघा कुठे दाखवा पाऊस कुठे हे तुम्ही आहात ना? पाऊस कुठे आहे बघा तिथे दुसरा कोण आहे? आता शिंदेचे तुम्ही कबूल केलं बघा ना पाऊस कुठे आहे की तुम्हाला ऐकायचं तर ते सांगा. मग तुम्ही तुमच्यावर काय हे बघा तुमच्यावर काय कारवाई व्हायची तुम्हाला बदल करायचं नको आहे. आम्हाला तुम्ही ते तुम्हाला परत नोकरी नको आहे का तुम्हाला? तुमच्यामुळे बाकीच्या गावचं सगळं नाव खराब होत आहे या तालुक्यामध्ये तुमच्या एकट्यामुळे आम्ही तर म्हणलं नाही काढून टाका, इथे नको. आज सकाळी 10:30च्या सुमारास इथल्या जे रुग्ण होते ते काही इथे आले असता इथे शिपाई सगळं कामं करत होता आणि ह्यांचं जे काय कोण कारकून आहे सिनियर क्लार्क आहे तो तिथे दारूच्या अवस्थेत धडपडत तिथे एका ठिकाणी पेंगत बसला होता. ह्याचा व्हिडिओ माझ्याकडे एक आला आणि त्याच्यानंतर 2-4 लोकांचे फोन आले की हॉस्पिटलमध्ये आम्ही आलो आहे आणि इथे आमची गैरसोय होते, लोक कोण बघायला नाही आहे. अशा अवस्थेत आम्ही तिकडनं फोन आल्यानंतर इथे आलो. बघितलं असता इथे हे जाग्यावर नाही आहेत. आम्ही डॉक्टरांना विचारलं की तुमचे क्लर्क कुठे गेलेत, त्यांना माहीत नव्हतं. ते दारू पिऊन तिकडे बसले होते, तिकडे पेंगत होते. तिकडे आमच्या लोकांनी जाऊन बघितलं आणि अशी परिस्थिती जर असेल, दारू पिऊन कर्मचारी जर इथे हॉस्पिटलमध्ये येत असतील तर इथे येणाऱ्या जी काही स्त्रिया आहेत, पेशंट आहेत, ते इथे सेफ आहेत का? त्याच्यानंतर त्या कर्मचाऱ्यांचं असं म्हणणं होतं की यांना वेळोवेळी यांना आम्ही तक्रारी दिल्या, त्यांची तक्रारी वर पण पाठवल्यात, ॲक्शन घेत नाही आहेत. तर आमची युवा सेनेच्या वतीनं असे मागणी आहे की असे दारू पिऊन ड्युटीवर येणारी लोकं आम्हाला या वैभवडी तालुक्यात नको आहेत. वैभवडी तालुक्यातनं त्या सरकारी हॉस्पिटलमध्ये जे असणारी काम करत असणारे हे जे वाजे म्हणून कोण क्लर्क आहेत त्यांची वैभवडी तालुक्यातनं निलंबित करावं, नंतर त्यांची बदली करून टाकावी. त्यांनी या सगळ्या वरिष्ठांपर्यंत पोहोचवल्यात. वरिष्ठांनी त्यांना एक संधी दिली होती की याच्या पुढे मी असं करणार नाही असं त्यांनी ते लिहून दिलेलं. 15 दिवसापूर्वीच हा प्रकार घडला होता. परंतु आता असं झालंय की त्यांचा जे काही डोक्याला ताप झालाय आणि ते सुद्धा असं म्हणतात की ह्याला आम्ही कंटाळलेलो आहे, ही माणसं आमचं ऐकत आमच्याशी उद्धत वागतायत आणि यांना वरचे अधिकारी सुद्धा असं म्हणतात की यांची आता टेस्ट करून घेतली आहे, ब्लड टेस्ट केली आहे. ब्लड टेस्ट केल्यानंतर ह्याचा रिपोर्टवर पाठवला जाईल. मी माझं तर म्हणणं कोणाच्याही गरीबाच्या पोटावर पाय नको, परंतु असे जर दारू पिऊन सतत या परिसरात येत असतील तर इथे येणारी लोकं सेफ नाही आहेत. याच्यामुळे अशी लोकं आपल्या या वैभवडीसारख्या आमच्या ग्रामीण रुग्णालयात कामाला नको आहेत, एवढी आमची ठाम मागणी आहे. आम्ही त्यांना लेखी मागणी केल्यानंतर हॉस्पिटलच्या प्रशासनाने सांगितलं की त्यांची वर जी काय कारवाई असेल ते जर त्या दारूच्या याच्यात त्यांचा रिपोर्ट पॉझिटिव्ह आला तर त्यांच्यावर जी काय कारवाई असेल ती त्या कारवाईनुसार आम्ही त्यांच्यावर कारवाई करून त्यांना एक तर निलंबित असेल किंवा त्यांची बदली, तुमची जी काय मागणी असेल त्यानुसार त्याच्यावर कारवाई करू. युवासेनेची पुढील भूमिका काय असणार आहे? आत्ता तरी आम्ही त्यांना लेखी स्वरूपात मागणी केलेली आहे. जर त्यांनी ऐकलं नाही आणि हे असंच जर सुरू राहिलं तर युवासेना याच्यापेक्षा उग्र आंदोलन हॉस्पिटलच्या आवारात करेल एवढं निश्चित. आमचे दिवसभरातले सर्व अपडेट्स, ताज्या घडामोडी आणि थेट लाईव्ह पाहण्यासाठी सबस्क्राईब करा, लाईक करा कोकणचं नंबर 1 महा चॅनल कोकण 7 लाईव्हचं YouTube चॅनल. तांबूस फुटता उधळलाली भूपाळी रामपारी दिशा नाही उजळल्या आल गोकुळ आपुल्या दारी निर्भेळ आणि सकस चवीच गोकुळ लई भारी. गोकुळ दूध संघाची दर्जेदार दुग्ध उत्पादने गोकुळ दूध, दही, तूप, दूध पावडर, कुकिंग बटर, टेबल बटर, पनीर, इलायची श्रीखंड, आंबा श्रीखंड, फ्रूट श्रीखंड, ताक आणि लस्सी. गोकुळ दूध आणि दर्जेदार दुग्ध उत्पादने. चव आहे कोल्हापुरी. गोकुळ लई भारी.
केंद्रीय मंत्री नारायण राणे यांनी मुंबई गोवा महामार्ग संदर्भात एकनाथ शिंदे यांची भेट घेतली असं आम्ही काल वृत्तपत्रातून बघितलं. खरं तर हा रस्ता आहे तो सार्वजनिक बांधकाम विभागाच्या अंतर्गत येत आहे आणि या सार्वजनिक बांधकाम विभागाचे कॅबिनेट मंत्री हे भाजपचेच रवींद्र चव्हाण आहेत आणि रवींद्र चव्हाणावर त्यांचा विश्वास नसल्यामुळे की काय की ते एकनाथ शिंदे यांना भेटले किंवा केंद्रीय मंत्री नितीन गडकरींना विश्वास असल्यामुळे ते एकनाथ शिंदेंना भेटलेत काय की एकनाथ शिंदेंना आपल्या मुलाला टोलचं कंत्राट मिळालं पाहिजे म्हणून भेटले की काय असा प्रश्न सिंधुदुर्गवासियांना पडलेला आहे. खरं तर रवींद्र चव्हाण एकीकडे सांगतात की हा मार्ग गणपतीपूर्वी आम्ही एक लेन सुरू करू. ते महिन्यातून एकदा पाहणी करतात. काल पण त्यांनी पाहणी केली होती. अशावेळी त्यांच्याशी चर्चा न करताना किंवा याआधीसुद्धा त्यांचा दौरा दोनदा या महामार्गावर झाला. दोनदाही राणेंनी त्या संदर्भात बैठक घेतली नाही आणि असं असताना त्यांच्या खात्याच्या कारभाराच्या विरोधात ते एकनाथ म्हणजे त्यांच्या खात्याचे अकार्यक्षम आहेत म्हणून ते एकनाथ शिंदेकडे भेटले. दुसरीकडे ह्या जिल्ह्याचे पालकमंत्री गेले 6 वर्ष हे रवींद्र चव्हाणच आहेत आणि रवींद्र चव्हाण पालकमंत्री असताना भारतीय जनता पार्टी आणि नारायण राणेंच्या वेगळं अस्तित्व एक प्रकारचे करण्याचा प्रयत्न त्या ठिकाणी करत आहेत. त्यामुळे जिल्ह्याच्या विकासाचं नुकसान होतं आहे. त्याचबरोबर ह्यांच्यावर जर एकमेकांचा विश्वास असेल तर जिल्ह्यातील जनतेने किंवा विरोधकांनी ह्यांच्या सांगण्यावर का विश्वास ठेवावा असा सुद्धा प्रश्न आहे आणि या संदर्भात त्यांनी आपली भूमिका स्पष्ट करावी. आमचे दिवसभरातले सर्व अपडेट्स, ताज्या घडामोडी आणि थेट लाईव्ह पाहण्यासाठी सबस्क्राईब करा, लाईक करा कोकणचं नंबर 1 महा चॅनल कोकण 7 लाईव्हचं YouTube चॅनल. अनंत टिप्या रिफ्रेश व्हा. आमदार वैभव नाईक यांनी आज मालवण एस टी स्टँडच्या नवीन इमारतीची पाहणी करत पूर्ण झालेल्या व अपूर्ण असलेल्या कामाची माहिती घेतली. डिसेंबरपर्यंत हे काम पूर्ण करण्याच्या सूचना आमदार वैभव नाईक यांनी एस टीचे विभाग नियंत्रक अभिजित पाटील यांना दिल्या आहेत. मालवण एस टी स्टँडमध्ये सिनेमागृह प्रस्तावित आहे. दुसऱ्या टप्प्यात सिनेमागृहाचं काम मंजूर करून लवकरात लवकर त्याची टेंडर प्रक्रिया केली जाईल असं आमदार वैभव नाईक यांनी यावेळी सांगितलं. त्याचबरोबर लोकांच्या मागणीनुसार ज्या ठिकाणी नवीन एस टी फेऱ्या सुरू करणं आवश्यक आहे तसेच बंद असलेल्या एस टी फेऱ्या पुन्हा सुरू करणं आवश्यक आहे त्या ठिकाणी एस टी फेऱ्या सुरू कराव्यात अशाही सूचना आमदार वैभव नाईक यांनी एस टीच्या अधिकाऱ्यांना दिल्या. यावेळी एस टी स्टँडमधील विद्यार्थी व नागरिकांशी आमदार वैभव नाईक यांनी चर्चा करून त्यांच्या समस्या जाणून घेत त्या सोडवण्याची ग्वाही दिली. यावेळी एस टीचे विभाग नियंत्रक अभिजित पाटील, शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाचे मालवण तालुका प्रमुख हरी खोबरेकर, माजी बांधकाम सभापती मंदार केणी यासह पदाधिकारी कार्यकर्ते उपस्थित होते. आमचे दिवसभरातले सर्व अपडेट्स, ताज्या घडामोडी आणि थेट लाईव्ह पाहण्यासाठी सबस्क्राईब करा, लाईक करा कोकणचं नंबर 1 महा चॅनल कोकण 7 लाईव्हचं YouTube चॅनल. शेवटी ठळक घडामोडी पुन्हा एकदा. हेडलाईन्सचे प्रायोजक आहेत टायझर. नाव एक्सपिरियन्स sheer softness of टायझर सुपर सॉफ्ट शर्ट्स. रेल्वे तिकिटांचा काळाबाजार करणाऱ्या पोलिसांच्या जाळ्यात. निलेश राणेंचा वैभव नाईकांना धक्का आणि जळगाव पत्रकार हल्ला प्रकरणाचा निषेध. पत्रकार संरक्षण कायद्याच्या कठोर अंमलबजावणीची मागणी. हेडलाईन्सचे प्रायोजक आहेत टायझर. नाव एक्सपिरियन्स sheer softness of टायझर सुपर सॉफ्ट शर्ट्स. बातमीपत्रात वेळ झाली ते थांबण्याची. पाहत राहा बदलत्या कोकणचा बुलंद आवाज. कोकणचा नंबर 1 महा चॅनल कोकण 7 लाईव्ह. धन्यवाद.